श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी मीना तुळसकर. आज मी तुम्हाला बटाट्याची भाजी मसाला घालून कशी बनवतात ते दाखवणार आहे. चला तर मग बघूया. हे साहित्य, हे 4 बटाटे बारीक करून घेतले आहेत मी कापून. 3 कांदे आहेत आडवे कापून घेतले. हे खोबरं ओलं, कढीपत्ता 7-8 पानं आहेत, हळद, हिंग, जिरा पावडर, धना पावडर, मोहरी, मालवणी मसाला, तेल आणि हे चवीपुरतं मीठ, थोडीशी साखर. कढई ठेवली आहे. कढई आता तापली आहे. आता मी तेल टाकते 4-5 चमचे. गॅस थोडा बारीक करते. आता याच्यामध्ये कढीपत्ता टाकते थोडा बारीक करून. कांदा टाकते बारीक केलेला. गॅस जरा फास्ट करते. मोहरी अर्धा चमचा घेतलाय. मोहरी, हिंग अर्धा चमचा घेतलाय. परतून घेतो हिंग. जिरा पावडर, धना पावडर आणि हळद एकत्र सगळं एकत्र टाकते मी. अर्धा चमचा घेतला आहे. आणि काल मला कमेंट होती का, तर मोहरी कांद्यावर टाकता ती शिजत नाही, पण मोहरी कांद्यावरती टाकल्यानंतर शिजते ती चांगली. असं काय नाही, तडतडते पण आवाज येतो त्याचा चांगला. आणि पाणी टाकल्यानंतर सगळं शिजून येतं त्याच्यामध्ये. असं काय नाही मोहरी कच्ची राहते. आता मी याच्यामध्ये मालवणी मसाला घालते 1.5 चमचा आणि तो परतून घेते. गॅस मी आता बारीक करते, थोडा फास्ट ठेवलेला. आणि चवीपुरती साखर घालते याच्यामध्ये. हे बघा, हे आता सगळं भाजून आलंय. फोडणी जरा चांगली भाजली पाहिजे. आता आपण बटाटे टाकूया. आता याच्यामध्ये मीठ घालूया 1.5 चमचा. तुम्हाला जेवढं हवं तेवढं तुम्ही घालू शकतात, पण मी 1.5 चमचा टाकला याच्यामध्ये. आणि आता अर्धा पेला पाणी टाकते. शिजण्यासाठी अर्धा पेला पाणी टाकते. आणि गॅस फास्ट करून ठेवते, म्हणजे लवकर शिजेल भाजी. झाकणी मारायची याच्यावर, म्हणजे जशी शिजेल तोपर्यंत झाकणी ठेवायची आपण. पाच 10 मिनटं कशी शिजेल तशी ठेवायची आपण. मधून जरा एकदा उघडून बघायची शिजले की नाही बटाटे. 5 मिनटं झाली आहे. आता भाजी आपण उघडून बघूया कशी झाली आहे ती. आता खोबरं टाकूया याच्यामध्ये. ढवळून घेते.
गॅस माझा फास्टच आहे. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर घरी एकदा ट्राय करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.